नमस्कार, मी ऋषी देसाई, सुवर्ण कोकण सामर्थ्य महाराष्ट्राचे विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण शेती आणि शेतीपूरक उद्योगातील श्रीमंती याबद्दल नेहमीच भरभरून बोलत असतो. शेती असेल, शेतीविषयक आणखीन काही जे गृहउद्योग आहेत, या सगळ्याची श्रीमंती महाराष्ट्राच्या गावखेड्यापर्यंत न राहता ती अगदी महानगराच्या उंबऱ्यापर्यंत येऊन पोचली पाहिजेत. आणि या चळवळीसाठी झटणारी जी माणसं आहेत त्याचा परिचय आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं करून देत असतो. मग शेतकरी असतील, उद्योजक असतील, गृहिणी असतील, मध्यमवर्गीय असतील, नवउद्योजक असतील, लघुउद्योजक असतील, या सगळ्यांच्या बोलण्यातनं, त्यांच्या संवादातनं, सुवर्ण कोकणची आणि पर्यायानं महाराष्ट्राच्या आर्थिक कृषी विकासाची जी गाथा आहे ती तुमच्यापर्यंत मांडत असतो. आज आपल्यासोबत आहेत सुवर्ण कोकणच्या शिलेदार सौभाग्यवती तेजश्री सुबोध ठाकूर, स्वागत आपलं. नमस्कार. मुळात सगळ्यात महत्वाचा हा प्रश्न की एक गृहिणी या चळवळीत येतं, मनापासून स्वागत आहे तुमचं खरं तर या चळवळीमध्ये. पण तुमची आणि सुवर्ण कोकणची नेमकी ओळख कशी झाली आणि हा प्रवास कसा सुरू झाला? मी ॲक्च्युली वर्किंग आहे, हॉस्पिटलमध्ये कामाला आहे, लॅब टेक्निशियन म्हणून आहे मी रिलायन्स हॉस्पिटलमध्ये. पण आम्ही बरेच दिवस पनवेलला, माझं सासर आहे, तर तिकडे आम्ही झी 24 तास चॅनल सर्फिंग करताना आम्ही असं झी 24 तासला एकदा पाहिलं सरांना, हे काय आहे सुवर्ण कोकण, सुवर्ण कोकण हे काय आहे. तेव्हा तिथे मी माझ्या मिस्टरांना म्हटलं की आपण, मग आमची सवय झाली, ॲडिक्ट झालो आम्ही, की दर संडेला, कारण आम्ही संडेला सुट्टी असल्यावरती आम्ही दर संडेला न चुकता 11:30 कार्यक्रम पाहत असायचो. मग त्यातून मी माझ्या मिस्टरांना म्हटलं की आम्हाला, त्यात मी ग्रॅज्युएशन पण बॉटनीतून केलेलं, तेव्हा मला झाडांची हौस होतीच, शेती करायची असा विचार होता, पण तो होत नव्हता कारण की माझ्याकडे जागा नव्हती. तर मी माझ्या मिस्टरांना म्हटलं की चला आपण, म्हणजे मिस्टरांना आधीही सांगितलेलं बऱ्याच वेळा की आपण असं जागा घेऊया, काहीतरी शेती करूया, म्हणजे मला शोभिवंत फुलं मी माहितीही काढल्या होत्या, पण कुठे एक असा प्लॅटफॉर्म मिळत नव्हता. मग मी म्हटलं चला, तर पण झालं असं की मी ते प्रोग्राम बघत होते आणि त्याच्यामध्ये माझी लहान मुलगी जी आम्ही अभ्यास दौऱ्याला घेऊन गेलेलो तिला 2.5 महिन्याची, ती कन्झ्युम राहिली, त्यामुळे तो आम्हाला सरांकडे जाण्याचा ती वेळ आम्हाला नाही मिळेल, म्हणजे त्यावेळेला आम्ही सरांकडे नाही जाऊ शकलो. मग आफ्टर डिलिव्हरी आम्ही तरी पण मी युट्यूबवर किंवा जी 24 तासला नेहमी हे कार्यक्रम बघत होते मी, माझे मिस्टर नेहमी 11:30 दर संडेला, फक्त संडे हा, बाकी कुठलाच दिवस नाही. मग त्याच्यानंतर जेव्हा माझी बेबी बॉर्न झाली, त्यानंतर मी सुबोधला म्हटलं की चला आता आपल्याला काहीतरी करायला हवं आहे, आता आपली बाबू पण झालेली आहे. तर मग मी एक दिवस डेअरिंग केली आणि ह्या कार्यक्रमाच्या वेळेला, म्हणजे जो 1 वर्षाचा वेळ आम्ही फुकट घालवला नाही, त्यावेळेमध्ये आम्ही 1 एकर जागा आम्ही घेतली रत्नागिरीमध्ये. हे पण श्रेय सरांना जातं की सरांचं जे बोलणं होतं ते ऐकून ऐकून आम्ही फक्त इतकं केलं की आम्ही 1 गुंठ्याचे मालक कधी झालो हे कळलंच नाही. मग त्याच्यानंतर बेबी बॉर्न झाल्यानंतर मग काय करायचं, तर सरांना तर भेटायचं आहे, पण कसं भेटणार. मग कार्यशाळेत कॉल केला, सगळे नंबर्स तर लिहून घेतलेले, फोन करते तर काय बोलायचं. सर म्हणाले की या तुम्ही, म्हणजे मोफत कार्यशाळा आहे त्याला या, तर बेबी तर 1.5 महिन्याची आहे, तिला कसं घेऊन जायचं. मग विचार केल्यावरती माझा भाऊ विवेक, तो तर एकदम म्हणजे लहान भाऊ पेक्षा मम्मीच जास्त झाला तिची, आणि तिला घेऊन आम्ही पनवेलच्या 24 डिसेंबरची पहिली कार्यशाळा अटेंड केली, जी लता मॅडम आणि भोसले मॅडमने अरेंज केली होती. तर त्या कार्यशाळेला माझी मुलगी न काही बोलता 5.5 तास ती मुलगी ऐकत होती, शांत होती. मलाही खूप बरं वाटलं, ती कार्यशाळा ऐकून तर इतकं छान वाटलं ना, म्हणजे इतका प्रचंड प्रतिसाद होता त्याला की 2:30 वाजल्यापासून 2 वाजल्यापासून 4:00 कार्यशाळेला पूर्ण तुमचं हॉल फुल पॅक झाला होता. आणि मग जेव्हा सतीश सरांनी सगळ्या ह्या शेती पूरक व्यवसायांची माहिती दिली, त्यामध्ये बंदिस्त शेळीपालन, कुक्कुटपालन, पुन्हा सेंद्रिय खते, त्याची जी माहिती दिली, त्यानंतर मग आम्ही ठरवलं की आता माघार बॅकफूटला नाही जायचं, डू ऑर डाई. इथपर्यंत आता सगळं सुरू झालं. त्यानंतर तुमचं नाव गेल्या 2 आठवड्यात मी अनेक पाहुण्यांकडनं, शिरेदारांकडे ऐकलं की एक छोटी 2 वर्षांची मुलगी घेऊन एक बाई पूर्ण हे सगळं अटेंड करत होती, कव्हर करत होती, किंबहुना तुमच्यासाठी ती एक गरज होती की तुमच्या मुलीला घेऊन जाणं, पण अनेकांसाठी तो दीपस्तंभ ठरला. कारण जर एक आई आपल्या छोट्या बाळाला घेऊन येऊ शकते तर मी काय येऊ शकत नाही. आणि ज्या पद्धतीनं दुसरं तुम्ही म्हणालात की डिसेंबरच्या कार्यशाळेत तुमचं बाळ होतं ते पूर्णपणे ऐकत होते, कदाचित यालाही गर्भसंस्कार म्हणतात, कारण त्या सगळ्या त्या पिरियडमध्ये शेती, शेतीविषयक श्रीमंती आणि तेच कुठेतरी ऐकलं हे होतं. आता मला सांगा की हे सगळं गेल्यानंतर अभ्यास दौऱ्यात तुम्ही नेमकं काय पाहिलं, एक तुम्ही शिलेदार आहे. अभ्यास दौऱ्यात सरांनी जे मार्गदर्शन केलं,
अभ्यास दौऱ्यामध्ये फॅमिली ही जास्त वाटते, जी तुम्ही शिलेदार सर स्वतः जे हे करतात तुम्हाला प्रोत्साहन की बाबू तुझी बाळ अडतंय तू इथे बस किंवा हे कुठेही, बाकी तुम्ही प्रायव्हेट ठिकाणी गेलात तर तुम्हाला नाही मिळणार. हे सर जे आहेत ते स्वतःची फॅमिली समजून आपल्याशी वागतात, हे पहिली गोष्ट. त्यामुळे प्रत्येक शिलेदार हा सरांचा एक फॅमिली मेंबर होऊन जातो. अभ्यास दौऱ्यामध्ये म्हणाल तर मी इतकी शोभिवंत फुलं जी कधीच पाहिली नव्हती, ज्या शोभिवंत फुलांची वेंगुर्ल्याला जी त्यांनी दाखवले, छोटी छोटी सजावट केली, जे मुंबईमध्ये तेच बुके तुम्हाला किती पटीने कॉस्टली जातात पण ते तुम्हाला तिकडे खूप कमी खर्चात, जे शेतामध्ये येणारी पिकं आहेत, शेतामध्ये येणारी छोटी छोटी जी झाडं आहेत त्यांनी त्यांचे मिळून तुम्ही कसं त्याचा बिझनेस करू शकता. किंवा मग मला तर माझी, मी आता जागा घेतली, सरांना विचारलं सर मी काय, सरांचा हळद लागवड, तू अभ्यास दौऱ्याला ये, म्हणून मी अभ्यास दौऱ्याला गेली. जे मुर्द्याचा अभ्यास दौरा होता तिथे तर पूर्णतः प्रॅक्टिकली त्यांनी दाखवलं, ट्रे पासून की कंदापासून, तुम्ही जो एक कंद विकत पूर्ण घेता ते एका कंदापासून तुम्ही नऊ हे कसे मुळं तयार करू शकता तेही त्यामध्ये शिकवलं. सरांनी स्वतः प्रॅक्टिकल आम्हाला दाखवलं. सर जे होते माळी सर म्हणून होते तेही होते, त्यानंतर पूर्णतः स्वतः आम्ही प्लॅटफॉर्म वरती ह्या शेतातही गेलो की जिथे हळदीची लागवड केली होती तिथेही आम्हाला सरांनी स्वतः दाखवलं की एका छोट्याशा कंदापासून तुम्ही एक एक दीड दीड किलोचं हळदीचं पीक कसं घेऊ शकता. नक्कीच, या सगळ्या गोष्टी शिकल्यानंतर आणखीन काही तुम्ही शिकलात? अगदी मत्स्यपालनापासून सगळ्या गोष्टी, ओव्हरऑल एक्सपिरियन्स कसा होता या अभ्यास दौऱ्याचा? खूप छान, खूप छान. मी हा असा एक्सपिरियन्स म्हणजे अनुभव करून केलाच नसता जर सुवर्ण कोकण हे माझ्या लाईफ मध्ये आलं नसतं तर. मी का विचारते, कारण असं आहे, खरं तर आपण कोकणातली माणसं किंबहुना गावखेड्याची माणसं, कोकणातली असं म्हणून उपयोग नाही, गावखेड्यातली माणसं, आपल्याला या सगळ्या गोष्टी आपल्या आई वडिलांनी आपल्या पूर्वजांनी सगळ्यांनी त्याच केल्यात, मात्र त्या विसरून आपण मुंबईकडे येतो, शहरीकरणाकडे येतो आणि मग पैशाच्या नादात आनंद मिळत नाही, आनंदाच्या नादात मग पैसा मिळत नाही, अशा गफलतीत आपण अडकतो. हा सगळा पैसा गावाकडेच आहे आणि याच ठिकाणी आहे, तुमची काय मत आहे? सगळा पैसा गावाकडे आहे पण त्यांना सायंटिफिकली किंवा एक म्हणता येईल की तुम्हाला स्टेप बाय स्टेप कसं केलं पाहिजे, प्रशिक्षण कसं घेतलं पाहिजे, ह्या गोष्टीची जी माहिती आहे ते सुवर्ण कोकणच्या माध्यमातून आपल्याला खूप छानपणे मिळते. आता जी संडेला 12 डिसेंबरला कार्यशाळा आहे, मोफत कार्यशाळा, कुक शेळी पालन आणि बंदिस्त कुकुट पालन, त्याच्यावरती त्याच्यातून तुम्हाला कळेल की अशा पद्धतीने शिकणं नेमकं काय असतं. नक्कीच, हाही भाग अत्यंत महत्वाचा आहे. शास्त्रोक्त शिकणं आपण म्हणतो म्हणजे तुमचा पहिल्या वेळेचा जो अनुभव होता मोफत कार्यशाळेचा अनुभव, तुम्ही फक्त मगाशी बोलताना बाळाच्या अँगलने आई या नात्यानं बघत होता, पण आता मी तुम्हाला तोच प्रश्न रिपीट अशासाठी करतोय, एक स्त्री या नात्यानं माझ्या ज्या मर्यादा आहेत, म्हणजे मी एका हॉस्पिटलमध्ये काम करते अशा वेळेला देखील हे मी करू शकतो का, हा कॉन्फिडन्स कसा आला तुम्हाला? त्याचं क्रेडिट पण सरांनाच आहे, सरांनी मला खूप हेल्प केली आहे की तू करू शकतेस आणि मी करून दाखवणारच आहे. सरांना मी डिसेंबरपर्यंतचं टार्गेट दिलेलं आहे. आम्ही ही कार्यशाळा आटपल्यानंतर आम्ही आमच्या जागेवरती गेलो, तिथे जाऊन आम्ही पूर्णतः ती जागा म्हणजे काम सुरूही केलं असं तुम्ही म्हटलं तरी चालेल. आणि डिसेंबरपर्यंत ह्या कार्यशाळा जी आम्ही अटेंड केली त्या कार्यशाळेचा मी चीज करून दाखवणार आहोत. नक्कीच, या सगळ्या गोष्टी अत्यंत महत्वाच्या अशासाठी आहेत की शिकण्याची जिद्द असली, शिकण्याची तळमळ असली की या सगळ्या गोष्टी फटाफट होत जातात आणि या त्याच्याच प्रतीक म्हणजे ठाकूर मॅडम आहेत. खरं तर आपण ज्याला मर्यादा समजतो त्या मर्यादा नसतातच मुळी, कदाचित त्या मर्यादांवर फोकस केला तर ते बलस्थळ होऊ शकतं. एक 2 महिन्याची मुलगी आहे, मी घराबाहेर पडू शकत नाही, हा झाला एक साधारण विचार, आणि 2 महिन्याची मुलगी आहे, हिच्यासोबत आत्ता ती मोठी होण्याच्या आत केलं तरच मी खूप काही करू शकते, हा झाला एक असामान्य विचार. या चळवळीत तुम्हाला फार काही दिलं जात नाही, तुम्हाला तुमचीच माती आणि तुमचीच नाती पुन्हा एकदा नव्यानं उलगडून दाखवली जातात आणि ती ती चळवळ आहे. तुम्हाला जर या चळवळीत सहभागी व्हायचं असेल तर पुढच्या कार्यशाळांवर लक्ष घ्या. 11 तारखेला विरार येथे मोफत कार्यशाळा होते, 12 नाशिक येथे मोफत कार्यशाळा होते, त्याचप्रमाणे शनिवारी ज्या पद्धतीनं म्हटलं 11ची जी विरारची कार्यशाळा आहे, त्याचप्रमाणे आणखीन पुढची कार्यशाळा बुधवारी होते, 15 तारखेला उमरखेड येते. या तिन्ही कार्यशाळेत जर सहभागी व्हायचं असेल तर आवर्जून एकच काम करा, कार्यशाळा मोफत आहे, फक्त आणि फक्त स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरशी संपर्क साधा आणि आपला प्रवेश नक्की नोंदवा. एक छोटासा ब्रेक घेतोय, पात्र सुवर्ण कोकण सामर्थ्य महाराष्ट्राचे.
ब्रेकनंतर स्वागत. आपण बोलतोय तेजश्री ठाकूर यांच्यासोबत. ठाकूर मॅडम, हळद लागवड हा तुमच्या दृष्टीनं अत्यंत आवडता विषय आहे, जवळचा विषय आहे आणि तुमची त्यात फार औत्सुक्य आहे. हळद लागवड म्हणजे नेमकं काय, आणि समजा सर्वसाधारण गृहिणीनं जरी ठरवलं तरी त्याला याच्यात एक श्रीमंत शेतकरी म्हणून ती नाव कमवू शकते का? नक्कीच, कारण हळद लागवडीमध्ये जेव्हा मी मुद्याला गेले नव्हते त्याच्या आधी सरांना भेटले होते. सर मी काय करू हा प्रश्न जेव्हा सरांना विचारला तेव्हा सरांनी मला फक्त इतकंच सांगितलं की तुम्ही दोघंही नोकरदार वर्ग आहात, तर तुम्ही आत्ता एप्रिलपर्यंत जाऊन तुम्ही तिथे तुमचं हळद लागवड हे करून घ्या. त्यानंतर तुम्हाला जाण्याची काही गरज नाही आहे, तुम्हाला फक्त पाण्याचं एखाद दुसरा पाण्याची तुम्हाला हे द्यावी लागेल. नंतर तुम्हाला डायरेक्टली फेब्रुवारीमध्ये जायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला 7 लाखापर्यंत 6 ते 7 लाखापर्यंत उत्पन्न येईल एका गुंठा एक एकर जागेमध्ये, हे सरांनी सांगितलेलं. त्याच्यानंतर मी जेव्हा मुद्याला गेले तेच गणित सरांनी माळी सरांनी इतक्या सोप्या भाषेमध्ये उलगडून सांगितलं, डॉक्टर एकबोटे आणि माळी सर, की त्यांनी तिथे ट्रे आणले, तिथे तुमचं ते जे सगळं आवश्यक आवश्यक जे साहित्य आहे त्यामध्ये कोकोबीट ते कसं वापरायचं, तुम्ही ती ओली हळद जी आहे त्याचं एका बोंडापासून 9 कंद कसे तयार करायचे, हे जे मार्गदर्शन आहे हे त्यांनी तिथे लाईव्ह दाखवलं, ते आम्ही प्रात्यक्षिक स्वतः पाहिलं. त्याच्यानंतर त्यांनी तिथे ती कोकोबीटमध्ये त्याचं रुजून दाखवलं, त्याच्यावरती पाण्याचं जास्त प्रमाण रिक्वायर्ड नाहीये, कोकोबीट हे पाणी शोषून घेतं त्याला, त्यामुळे इतकं पाणी तुम्हाला कंटिन्युअस द्यावं लागत नाही. ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला तिथे समजत गेल्या. किंवा तुमच्याकडे समजा जर आंब्याची शेती आहे, काजूची झाडं आहेत, त्याच्या मधल्या जागा ज्या चाऱ्यासाठी चाऱ्यामध्ये वेस्ट जातात त्या तुम्ही कशा उपयोगात आणल्या पाहिजेत, त्याच्यामध्ये पण तुम्ही हळदीचं उत्पन्न घेऊ शकता. हे सगळं मला तिकडे मुद्याला समजलं जेव्हा मी अभ्यास दौरा अटेंड केला. नक्कीच, ज्या पद्धतीनं अशा प्रकारची शेती असेल किंवा अशा प्रकारच्या ज्या गोष्टी असतील त्या एका त्या देण्यासाठी पूर्ण वेळ द्यावा लागतो अशी एक मानसिकता आहे. म्हणजे शेती किंवा शेतीपूरक उद्योग करा म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला पूर्ण वेळ द्या, त्या शेतातच जाऊन राहा किंवा त्या शेळ्या कोंबड्यांमध्ये जाऊन राहा, अशी एक मानसिकता असते. तुमचं मत काय आहे हे सगळं पाहिल्यानंतर, म्हणजे आज तुम्ही नोकरदार आहात, शेतकरी होऊ इच्छित आहे, या प्लस याची सगळ्याची माहिती घेतली आहे, मध्यमवर्गीय गृहिणीने जर करायचं ठरवलं तर तिला हे शक्य होऊ शकतं का, कितीही बंधन असली तरी? नाही नाही, बंधनं असली नसली तरी पण गृहिणीने जर हे मनावर घेतलं तर ती हे नक्कीच करू शकते. आणि हळद म्हणजे आता माझा विषय हळद लागवड आहे, पण हळद लागवडीसाठी पण मला वाटत नाही की मला तिथे 12/24 तिथे राहायचंय, नाही. किंवा मी आता कुक्कुटपालन ह्या विषयावर पण जाते, माझ्या डहाणूला मी छोटीशी तर 100 नाही तू 200 कर, हे मला त्या ग्रुपमधल्या शिलेदारांनी सांगितलं, त्यांनी मला ह्याच्याविषयी माहिती देत गेले. हळद लागवड ही तशीच आहे, शेळीपालन म्हणा किंवा कुक्कुटपालन म्हणा, तिथे तुम्हाला 24 राहायचं नाही, आठवड्यातून तुम्ही 1 तास किंवा दिवसातून तुम्ही एखाद दुसरा तास देऊनही तुम्ही हे शेतीपूरक व्यवसाय जे आहेत ते करू शकता. आता तुमचा प्लॅन कसा आहे हळद लागवडी संदर्भात, म्हणजे तुम्ही 1 एकर जागेवर करायचं ठरवलंय, आता यापुढे तुम्हाला कोणकोण शिलेदार मदत करतात आणि खर्चाचं गणित आणि उत्पन्न अदमासे किती असेल याची काही गणितं ठरली? गणित अजून तशी पूर्णता नाही ठरलेत माझी, त्यासाठी माझा अभ्यास चालू आहे अजून. आता मी पूर्णतः माझी जी जागा आहे ती 1 एकर जी आहे 40 गुंठे त्याला मी पूर्णतः क्लीन करून मशागत जे कोणी सरांच्याच मला वाटतं की कुठेतरी आहेत लांजा साईडला, त्यांनी मला सांगितलं की तुम्ही असं करू नका की तुम्ही असं करा, हे मला त्यांनी स्वतःहून सांगितलं की तुम्ही आता शेतीची लागवड करताय तर तुम्ही ह्या पिरियडला हे करा, मशागत करा. त्या व्यक्तींना मी ओळखत नव्हते. मी एक दोन प्रश्न विचारतो, म्हणजे एकच प्रश्न येतो की मगाशी तुम्ही कुक्कुटपालनाच्या वेळेला असं म्हणालात की एका शेजारानं सांगितलं की असं असं करा, आता तुम्ही हळदीच्या वेळेलाही असं म्हणताय की असं असं करा. एकाच व्यवसायातला माणूस दुसरा व्यावसायिक समोर येत असताना त्याला मदत करतो आणि त्याचं नाव शिलेदार असतं, ही कशा पद्धतीने लोक एकमेकाला मदत करतायत? फॅमिली फॅमिली सारखीच मदत करतात. आणि हेच मी सांगायचा प्रयत्न करेन की ही गोष्ट जी आहे ना की प्रत्येक शिलेदार हा फॅमिली मेंबर सारखाच वागतो, हे तुम्हाला फक्त आणि फक्त सुवर्ण कोकण मध्येच मिळेल. आणि म्हणूनच सुवर्ण कोकणचं पूर्वीचं नाव तुम्ही ऐकलं असेल तर ते सुवर्ण कोकण होता, सामर्थ्य कोकणाचं होतं, आता ते महाराष्ट्राचं झालंय. नक्कीच, याच गोष्टी असतात ज्या चळवळीला खऱ्या अर्थानं बांधून ठेवतात, एकत्र ठेवतात. आणि यासाठीच आपण वारंवार बोलत असतो की
का कार्यशाळेत या, का शिलेदार व्हा. तुम्हालाही जर इच्छा असेल कार्यशाळेत यायची, शिलेदार व्हायची असेल, तर 11 तारखेला मोफत कार्यशाळा होती आहे विरार येथे, उमरखेडला बुधवारी होते, आणि 12 तारखेला मुंबई येथे शेळीपालन आणि कुक्कुटपालन याच्यावर सशुल्क कार्यशाळा होते. या कार्यशाळेत सहभागी होण्यासाठी स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरशी संपर्क साधा. आपली आवड आणि आपल्याला कुठल्या कार्यशाळेत जायचं आहे त्या सगळ्याबद्दल जाणून घ्या. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, हळद लागवडी संदर्भात तुम्हाला आणखीन जर माहिती जाणून घ्यायची असेल तर सुवर्ण कोकणची नवीन DVD रिलीज होते त्या संदर्भातही फोन करून माहिती आणि आपली या सगळ्या संदर्भात आपली जी नाव आहे त्याची नोंदणी करा. एक छोटासा ब्रेक घेतोय, पाहत राहा सुवर्ण कोकण सामर्थ्य महाराष्ट्राचे. ब्रेक नंतर स्वागत, आपण बोलतोय तेजश्री ठाकूर यांच्यासोबत. ठाकूर मॅडम, ज्यावेळी सगळं हे करायचं ठरवलं की आता आपल्याला शेतकरी व्हायचंय, तेव्हा घरातले नोकरदार म्हणजे तुमच्या इकडचे सगळे आणि स्वतःची काय प्रतिक्रिया होती, तीन वेगळे प्रश्न आहेत. मी तर खूपच एक्साइटेड आहे, माझ्या फॅमिलीने खूपच सपोर्ट केला आहे. 2 महिन्याची या मुलीला मी घेऊन अशी अभ्यास दौरा वगैरे अटेंड करणं, माझी आई म्हणजे सासू सपोर्ट नाही केला पाहिजे जर तुम्ही रियालिटीने विचार कराल तर, पण नाही, त्यांनी ह्या कार्यक्रम आम्ही पाहतो नेहमी TV वर, सरांशी बोलणं झालेलं आहे, त्यामुळे त्यांनाही एक विश्वास आहे या संस्थेवरती आणि या संस्थापकावरती. त्यामुळे आम्ही खूप प्राऊडली सांगतो की सुवर्ण कोकणला जॉईन केल्यापासून म्हणजे मी काय म्हणता येईल की काही एक नुकसान नाही झालेलं आहे माझं, कुठलं फायदाच होतो, फायदाच आहे. साधारणपणे 7-8 महिन्यापासून हे सगळे एपिसोड तुम्ही पाहताय. पहिला एपिसोड पाहताना असं कधी वाटलं होतं की एक दिवस आपलाही असा इंटरव्ह्यू दुसऱ्यांसाठी आयकॉनिक होईल? आज आता कसं वाटतंय? खूप छान. कारण गंमत अशी असते की आपण इथे बोलतोय, मी फक्त तुमचे व्यक्तिगत अनुभव विचारतोय, तुम्हाला काय करतोय करायचंय त्याबद्दल विचारतोय, पण या सगळ्यातनं कोणीतरी आणखीन 100-100 तेजश्री ठाकूर हा इंटरव्ह्यू बघत असताना घडतात, याच्या चळवळीचं सगळ्यात महत्व आहे. आता मला सांगा की तुम्ही आता ही चळवळ पुढे नेण्यासाठी तुमच्या पद्धतीनं कसं इतरांना माहिती देता किंवा का त्यांना यावं असे तुम्ही आवाहन करता? आवाहन म्हटलं तर मी पनवेल सारख्या एरियामध्ये आता मी कार्यशाळा विचार चालू आहे माझा, पण की मोफत कार्यशाळा आहे आणि कसं आहे, लोक मोफत जिथे असेल तिथे पहिले येतात, मग तुम्ही आणि आता सरांनी तर सांगितलेलं आहे सर्व कार्यशाळा या मोफत होणार आहेत, त्यामुळे असं कुठेच नसेल, कुठल्याच फाउंडेशनमध्ये नसेल की जिथे सगळं कार्यशाळा मोफत देतील. आणि सर काही पैसे तर घेत नाहीयेत त्यासाठी की तुम्ही या माझ्याकडून 10 लाखाच्या ह्या शेळ्या घ्या किंवा कोंबड्या घ्या, असं काही सर सांगतही नाहीयेत. हे सगळं आणि सगळं हे फक्त सरांना, सर मी श्रीमंत होतोय तूही श्रीमंत हो, पण सगळ्यांनी एकजुटीने करा. कोणी असं म्हण सर म्हणजे असा हा सुवर्ण कोकणचा हेच नाहीये, लोगोच नाहीये की फक्त मी आहे, मी माझ्यापुरतं ग्रास्प करणार आणि बाजूला जाणार, तसं नाहीये. तुम्ही या आणि एकजुटीने जा, हेच सरांचं खऱ्या अर्थानं कार्य आणि त्या पद्धतीने पुढे होते. सतीश परब आणि या सुवर्ण कोकणच्या चळवळीबद्दल TV वरनं पाहताना आणि आता चळवळीत आल्यावर तुमच्या काय भावना आहेत? मला खरंच एक मोठे भाऊच भेटलेले आहेत सुवर्ण कोकण या माध्यमातून, आणि त्यांनी माझ्या मुलीला पण एक नाव दिले छान टोपण, छोटी शेतकरी म्हणून. तिच्याबरोबर त्यांनी अभ्यास दौऱ्यात पण खूप खूप मजा पण केली, म्हणजे खूप छान पद्धतीने त्यांनी सांभाळलं मला. त्यावेळेला ती गरज होती, त्यावेळेला माझी आई नव्हती माझ्याबरोबर किंवा माझ्या बाळाला कोण सांभाळेल ही एक भीती होती, ती माझा भाऊ आणि सरांनी खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला तिथे मॅनेज केलं, खूप छान. आणि त्यामध्ये एवढं असूनही मी शिकले, असं नाही आहे की मी बाबा माझी बाळ आहे तर मी मागे मागे आहे असं नाही. मी सर बोलत होते की ये तेजश्री तुम्ही या ताई पुढे या असं. सुबोध आणि तुम्ही दोघे मिळून आता एक स्वप्न पाहिलं आहे की आपल्याला हे सगळं करायचं आहे, तुमच्या स्वप्नाबरोबरच तुम्ही इतरांना काय आवाहन कराल की सगळ्यांनी शेतकरी होणं ही आता आजची गरज बनली आहे? हो, कारण की जी आपल्या मराठवाडा वगैरे जे साईड आहेत तिथे आता इतके शेतकरी आत्महत्या वगैरे करतायत, हे कशासाठी करतायत, हे ह्या गोष्टीतून सुवर्ण कोकणच्या माध्यमातूनच मी ऐकलंय की मी रेग्युलर TV वगैरे पाहत न्यूज वगैरे, सरांना काय आहे की 1-1, 2-2 लाखासाठी शेतकरी आत्महत्या करतोय, ह्या गोष्टी खरंच गरजेच्या आहेत का? नाही आहेत गरजेच्या. जर शास्त्रोक्त पद्धतीने जर आपण शेतीपूरक व्यवसाय केले शेती बरोबर तर या गोष्टी खरंच टाळल्या जाऊ शकतील. नक्कीच या गोष्टी टाळल्या जाऊ शकतील आणि त्या टाळल्या जाव्यात याच्यासाठी आमचा हा सगळा प्रयत्न असणार आहे. मित्र हो, कुठलीही गोष्ट विकत घ्यायला किंवा समजून घ्यायला पैसे लागतात, तशातला भाग नाही.
काहीतरी खर्च करावा लागतो. तो काहीतरी खर्च करणं आहे ही सुरुवातीची स्टेज कदाचित तुमचा वेळ असेल ती पैशापेक्षाही श्रीमंत असते. सुवर्ण कोकणने हीच गोष्ट मनात ठेवून आता यापुढच्या सगळ्या कार्यशाळा ह्या मोफत केलेल्या आहेत. 12 तारीखची कार्यशाळा मात्र सशुल्क आहे. त्यानंतर यानंतर सशुल्क कार्यशाळा होणार नाहीत, आता फक्त मोफत कार्यशाळा असतील. मोफत कार्यशाळा लक्षात घ्या, 11 तारीखला विरार येथे होते, 15 तारीखला उमरखेड येथे होते, 18 फेब्रुवारीला ठाणे येथे होते, 19 तारीखला नाशिक येथे होते आणि 26ला पुणे येथे होते. या सगळ्या मोफत कार्यशाळा संदर्भात, DVD संदर्भात किंवा अभ्यास दौऱ्यासंदर्भात तुम्हाला जर माहिती जाणून घ्यायची असेल तर अवश्य स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरशी संपर्क साधा आणि आपला प्रवेश नक्की नोंदवा. लक्षात घ्या, कार्यशाळा मोफत आहेत आणि याच मोफत कार्यशाळेतनं तुमच्या श्रीमंतीकडे जाणारा मार्ग कदाचित तुम्हाला लवकर झटपट दिसू शकतो. तेजस्वीताई इथं आलात, तुम्ही खूप सुंदर मार्गदर्शन केलं, बोललात, खूप खूप आभार आणि धन्यवाद. धन्यवाद.